मला असं वाटतं की गांधीवादी विचारसरणीप्रमाणे चालणं आपल्याला शक्य होणार नाही हे म्हणणं हेच चुकीचं म्हणणं आहे. आपल्याला हे शक्य का होणार नाही? आणि गांधींची तत्व काही फार मोठी किचकट किंवा अशी क्लिष्ट नव्हती की सामान्य माणसाला, उलट सामान्य माणूस आचरणात आणू शकेल अशा गोष्टी तर ते सांगत होते. आपण साधेपणाने राहावं ही साधी गोष्ट आहे का सामान्य माणसाला शक्य होणार नाही? किंवा सत्य बोललं पाहिजे, सत्य हाच परमात्मा आहे असं मानलं पाहिजे आणि सत्यासाठी सतत ठाम राहिलं पाहिजे, सत्यापासून विचलित होता कामा नये, ही साधी गोष्ट आहे. आपल्याला शक्य होणार नाही आणि हे आजच्या पिढी आजच्या जमान्यात करता येण्यासारखं नाही असं सांगून आपण स्वतः एक पळवाट शोधत असतो की आपल्याला जे करायचंय ज्या चुकीच्या मार्गाने जायचंय त्या चुकीच्या मार्गाला जाण्यासाठी एक काहीतरी आपल्याला कारण सांगता यावं म्हणून हे गांधींनी सांगितलेलं हे काही जमणं शक्य नाही आपल्याला असं म्हणून सोडून देतो आपण. की आपण हे ठरवलं की सिद्धिविनायकाच्या मंदिरात जायचंय, दर मंगळवारी जायचंय, लाईन लावून उभे राहून लाईन होत ना, वाटोळे फिरून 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 जातोच ना, तिथे काय आपण सांगत नाही की बाबा लाईन फार मोठी आहे त्याच्यामुळे मी आज जात नाही म्हणून. म्हणजे मनाशी ठरवलं त्या सगळ्या गोष्टी. मास्टर यांनी जो सांताक्रूझ येथून प्रश्न विचारला त्यांचे खूप दोन चांगले प्रश्न होते. पहिला प्रश्न त्यांचा होता की फक्त आजच्या तारखेला 2 ऑक्टोबर आणि 30 जानेवारी रोजीच आपल्याला महात्माजींची का आठवण होते, इतर दिवशी का नाही? म्हणजे असं वाटतं कुसुमाग्रजांची जी सुंदर एक कविता आहे की माझ्या पाठीमागे फक्त सरकारी कचेऱ्यातील कोऱ्या भिंती असं शेवटचं त्यांचं वाक्य आहे, ते इतकं वास्तव का जाणवतं आपल्याला? पण ह्याच्या बाबतीत आपण दुसऱ्यावर का अवलंबून राहावं? गांधीजींची आठवण 30 जानेवारी आणि 2 ऑक्टोबरलाच का व्हावी हे आपण स्वतःलाच विचारायला पाहिजे की मला ह्या दोनच दिवशी गांधीजींची आठवण का होते, संबंध वर्षभर मला गांधीजींची आठवण का होत नाही आणि गांधीजींच्या शिकवणुकीप्रमाणे मी का चालत नाही हा स्वतः प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. दुसरे काय करतात किंवा सरकारी कचेऱ्यात काय असतं हे म्हणण्यापेक्षा आणि हे ऐकण्यापेक्षा आपण स्वतःच्या बाबतीत विचार केला पाहिजे की मी 2 ऑक्टोबर आणि 30 जानेवारी हेच का दिवस पाळतो? पूर्ण 365 दिवस का पाळत नाही? हा आपला स्वतःपुरता विचार केला आणि स्वतःपुरता प्रत्येकाने विचार केला की संबंध समाजाचा पण तो विचार होईल. मला असं वाटतं आजच्या तरुण पिढीला की तुमच्यासारख्या बुजुर्ग लोकांनी एकत्र येऊन सतत समाजासाठी अशा गोष्टींची आठवण करून खास करून राजकारणी मंडळींना करून द्यावी असा एक प्रयत्न तुमच्याकडून व्हावा ज्येष्ठ मंडळींकडून. राजकारणी लोक हे आपल्यापेक्षा दुसरा माणूस हा काही व्यवस्थित सांगणारा आहे किंवा जास्त ज्ञान असलेला असं कधी मानायला तयार होणार नाहीत, तेव्हा त्यांना कोणी शिकवायचं? राजकारणी माणूस हा उपजत बुद्धी असलेला आणखीन अत्यंत स्वार्थी म्हणत नाही मी त्यांना, पण सर्वज्ञ आहे असं स्वतःला समजतो, तेव्हा त्याला कोण शिकवायला जाणार आणि कोण त्याच्याशी मणिभवनला कधी भेट दिली तरी मणिभवन मध्ये इतका संग्रह आहे 40-50 हजार पुस्तकं आहेत की ज्याच्यामध्ये महात्मा गांधींनी वाचलेली पुस्तकं पण आहेत, म्हणजे त्या ती पुस्तकं कोणती होती तेही मणिभवन मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, किंवा राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याचा अनेक पुढाऱ्यांची चरित्र असं अनेक प्रकारचा आणि महात्मा गांधींच्या काही वर्तमानपत्राच्या आवृत्त्याही तिथे पाहायला मिळतील आणि मणिभवनचा हा जो संग्रह आहे त्याचा फायदा अनेक विचारवंतांनी आणि अभ्यासकांनी घेतलेला आहे आणि त्याच्यावरनं त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. फक्त मणिभवनला यायला हवं हे आणि मणिभवन कुठे आहे कुठे आहे असं विचारत तरी यायला पाहिजे. महात्मा गांधींच्या विचारसरणीबद्दल जे काही अपसमज पसरवले जातात जाणून बुजून पसरवले जातात त्याच्यामधला हा एक मुद्दा आहे की महात्मा गांधींची अहिंसा म्हणजे एका गालात मुस्कटात मारली की दुसरा गाल पुढे करावा. महात्मा गांधीचं सांगणं असं होतं की तुम्ही जे एक ठरवलेलं असेल त्याच्या विरुद्ध जाऊन कोणी तुमच्या एका गालावर थप्पड मारली तर तुम्ही दुसराही गाल पुढे करा, पण जे तुम्ही ठरवलेलं आहे त्या मुद्द्यापासून जाऊ नका,
ढळू नका हे त्यांचं सांगणं होतं. नुसती एका गालात मुस्कटात मारली म्हणून दुसरा गाल पुढे केला असं त्यांचं सांगणं नव्हतं. तसं जर असतं तर महात्मा गांधी स्वराज्यासाठी चळवळच केली नसती. कारण ते म्हणाले असते ब्रिटिशांनी आतापर्यंत हे अत्याचार केलेच आहेत तेव्हा आणखी अत्याचार होऊ दे असं म्हटलं असतं त्यांनी. फक्त दुसरा जो अन्याय करतोय त्याची जाणीव त्याला करून देणं. आणि महात्मा गांधीच्या अहिंसेमध्ये ही भेकड्यांची अहिंसा नव्हती. महात्मा गांधीची अहिंसा होती ही शूरांची अहिंसा होती. ही शूरांची अहिंसा होती. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्हाला जर अहिंसेने एखाद्या अन्यायाचा प्रतिकार करता येत नसेल किंवा तुमच्या देशाचं रक्षण करता येत नसेल तर तुम्ही शस्त्रही हातात घेतलं पाहिजे. पण शेवटी मला स्वतःला अहिंसा ही जास्त श्रेष्ठ वाटते. समशेरीच्या पेक्षा तलवारीच्या पेक्षा जास्त महत्व मी अहिंसेला देतो हे त्यांचं तत्व होतं. ही चुकीच्या गोष्टी मुद्दाम ज्या महात्मा गांधींच्या विरुद्ध पसरवल्या जातात की महात्मा गांधींची अहिंसा म्हणजे दुर्बळांची अहिंसा होता बुळेपणा होता हे साफ चुकीचं आहे. महात्मा गांधी प्रत्येक बाबतीत आपण ज्या मुद्द्यावरती ते म्हणत होते त्या मुद्द्यावर ठाम राहत होते. मला असं वाटतं की स्वतःला गांधीवादी म्हणवणारे जे लोक आपण आजूबाजूला पाहतो त्याच्यावरनं गांधीजींची आणि गांधीजींच्या विचारसरणीची आजचे लोक कल्पना करतात. आणि त्याच्यामुळे गांधीवाद हा असाच आहे अशा पद्धतीने ते स्वतःची समजूत करून घेतात. त्यामुळे गांधीजींची खरी शिकवण काय होती आणि गांधीजींचं कार्य काय होतं ह्याचा अभ्यास निर्णया विद्यापीठातून झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्या प्रकारचा अभ्यास परदेशात जास्त प्रकारचा होतो जास्त प्रमाणात होतो. आपल्याकडे तेवढा होत नाही कारण आपल्याकडे महात्मा गांधीचं नाव काढणं एक तर म्हणजे महात्मा गांधी हा देव माणूस आहे असं करून त्याची पूजा अर्चा करत बसणं हा एक मार्ग आणि दुसरा महात्मा गांधींनी देशाचं सगळं वाटोळं केलेलं आहे असं म्हणणारा दुसरा पक्ष. हे दोन पक्ष असल्यामुळे महात्मा गांधींच्या विचारसरणीचा खऱ्या अर्थाने अभ्यास होणार कसा. 1921 साली त्यावेळेला गांधींनी सांगितलं होतं की आता मोठ्या घरच्या स्त्रिया सुद्धा सूत कातायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी उदाहरण दिलं होतं बेगम साहेबा ऑफ जंजिरा आणि त्यांची बहीण आणखी ह्या सूत कातायला लागलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं मी आता लेडी टाटांना पण सांगणार आहे सूत काता म्हणून आणि गव्हर्नरची पत्नी यांनाही सांगणार आहे. आणि मोहम्मद अली जिनाना ज्यांनी 1919 साली जे पत्र लिहिलं मोहम्मद अली जिना त्यावेळेला ब्रिटनमध्ये होते कारण तिथे मॉन्टेग्यू चेम्सफर्डच्या सुधारणांचा विचार चालू होता म्हणून त्यावेळेला त्यांनी त्या पत्रात लिहिलं की श्रीमती जिना आता बहुतेक सूत कातायला लागल्या असतील. खूप छान मुलाचं मार्गदर्शन केलं. प्रत्येक जण वाचायचा प्रयत्न तरी करेल असं मला निश्चित वाटतं. तेवढीच इच्छा आहे की पुस्तक हातात घ्या. मनापासून आपले आभार. भेटूया पुढल्या कार्यक्रमात. नमस्कार.